कर्नाटकमधील विधानसभेच्या 15 जागेवर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपला घवघवीत यश मिळालंय. 15 पैकी 6 जागा भाजपनं जिंकल्यात आणि 6 जागांवर भाजपनं आघाडी घेतली. या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसला केवळ 2 जागेवर आघाडी मिळाली असून काँग्रेसनं पराभव मान्य केलेला आहे. राज्यातील 15 जागेच्या पोटनिवडणुकीसाठी 5 डिसेंबरला मतदान पार पडलं होतं. ही निवडणूक येडियुरप्पा सरकार यांच्यासाठी खूप महत्वपूर्ण होती, परंतु भाजपला मतमोजणीत जबरदस्त यश मिळाल्यानं बीएस येडियुरप्पा सरकार बहुमतात आलेलं आहे. मोदींनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली ती पाहणार आहोत. जनता ने जो मैंडेट दिया था उसको पिछले दरवाजे से छीन लेने वालों को कर्नाटक की जनता ने आज ऐसा करारा प्रहार किया है, ऐसा करारा प्रहार किया है कि देश में इस प्रकार की राजनीति करने वालों को आज कर्नाटक के मतदाताओं ने लोकतांत्रिक तरीके से उनके मंसूबों को पूरी तरह ध्वस्त कर दिया है. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये आज कर्नाटकातील पोटनिवडणुकीतल्या विजयाबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते राम नाईक, राज पुरोहित, अतुल शहा, शायना एनसी, विनोद शेलार हे सगळे नेते उपस्थित होते. यावेळी कर्नाटकातील पोटनिवडणुकीमध्ये भाजपला मिळालेल्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला गेला. तसंच कर्नाटक झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है अशा घोषणाही कार्यकर्त्यांनी नेत्यांनी दिल्या.